वक्रतुंड महाकाय सगळा काय होतला तर हयच होतला। गणपती बाप्पा मंडळी गणपती बाप्पा आणि उभे राहा रे आता। आणि आता आमचे हे 4 बेराड्यांचे गणपती बाप्पाक नैवेद्य दिलेले गणपती बाप्पा वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुर्मदेव सर्व कार्येषु शुभ कार्येषु सर्वदा। नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे नवीन व्हिडिओत। गणेश चतुर्थीच्या दिवशी हे बघा गणपती बाप्पा मोरया। सर्व भक्तांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा। हे बघा आमच्या भाऊराव राणे कुटुंबातर्फे बघा तुमचं स्वागत आहे। फलक लावलेलो बॅनर। तर सुप्रभात सगळ्यांका, गणपतीच्या शुभेच्छा पुन्हा एकदा आमच्या कोकणी मालवणी सुगरण चॅनल कडून आणि माझ्या संपूर्ण परिवाराकडून। तर आता गणपती आणूक चाललो आम्ही। आता सगळी जेवणाची तयारी चालू आहे। बाबांनी मदत केल्याने आईची जरा तब्येत डाऊन होती, आता जरा बरी आहे। आता औषध पाणी केल्यावर थोडी किचन मध्ये उभी हा। आता हे बघा प्रसाद खाऊन ठेवल्याने बाबांनी देवाजवळ ठेव। अगरबत्तीचं पुडो, ही मोठी अगरबत्ती, हे मोदकाचं पुडो, केळी तर हत आणि ही 5 फळा। 5 फळा म्हणजे सफरचंद एक्स्ट्रा, केळी पकडलं तर 5 झाली। आणि हे बघा धूप, कापूर आणि अगरबत्ती। तर अशी तयारी झालेली। आता गणपती आणूक चालला। गणपती बसले की मग नारळ ठेवणार, मग नंतर ह्यो प्रसाद ठेवणार, मग अगरबत्ती लावून वगैरे गणपती बाप्पा पूजणार। ते बघा आमचे चालले सगळे किचन मध्ये। आई आमची जेवण करता। हे बघा आमचे समर्थ राणे, गणपतीच्या शुभेच्छा समर्थ। टोपी मी नाही घालत, दुसऱ्यांका घालतंय। चल घालूया नंतर। परी टोपी घेऊन ठेव, परीक दे। समर्थ राणे आणि त्याचे पप्पा भाऊराव राणे, त्यांना नाव ठेवलेलं आमच्या पूर्वजांचा। आमच्या भाऊराव राणेंचं नाव त्यांका ठेवलेला। तर ते आमचे भाऊराव राणे उर्फ संदेश राणे। आणि इकडे परेश राणे, हे बघा त्यांचे धाकटे भाऊ। तर आम्ही पण राणेच, ते म्हणतात तुम्ही चला राणे। आईचा आमच्या जेवणाचा 5 भाज्यांचा आणि मोदकाचा जेवणाची तयारी चालू आहे आईची। आता तुमका हे आमच्या काका बिकाने मेहनत केलेली दाखवत आहे देवघरात, आणि नंतर मग गणपती बसवल्यावर दाखवते। मंडळी आहे ना आमची एंट्री देवघरात। ही आमची सारथी दिदी बघा रांगोळी काढता, मस्त डिझाईन आहे बघा। हाय आम्ही आणून बाप्पा बसवणार पहिले। इकडे बघा साईबाबांचा फोटो, इकडे डेकोरेशन बघा मस्त झाडं वगैरे लावले ना। आणि आपली इकडे छत्रपती शिवाजी महाराज। तर ह्यो आमचं लोटो हा। सगळा काय होतला तर हयच होतला। हा जी येऊन उभा राहा ना। सगळा काय होतला तर हयच होतला, भजन वगैरे फुगड्यो। तर आता 8 दिवस मस्त, 8 ना 7 की 6 दिवस, जे 6-7 दिवस आहेत ना ते मस्त जातले। कडचा डेकोरेशन बघा मस्त। सारथी कोणाची मेहनत आहे? सगळ्यांची ना। सगळ्यांनी मेहनत केल्याने काल मुंबईवरनं जसे येले काल दुपारपासून चालू, आणि रात्री मग भजनाक वगैरे जाऊन त्याच्या अगोदरच संपवल्याने होता। मंडपीची बांधणी बंद झाली बघा। आणि इकडे बघा नवीन मकर पद्धत, ह्या वर्षी नवीन हा। दरवर्षी नवीनच असता मोस्ट ऑफ द टाइम आमचं। तर ह्यावेळी बघा मस्तपैकी त्याने पाईप, PVC पाईप असता ना, तर पाईपचा स्ट्रक्चर हा पाईपावर उभं केलेलं, आणि नंतर थर्माकोल वगैरे प्रदर्शनी असं थर्माकोल लावून त्याच्यावर फुला
टोचलेली आहेत ना ग? फुला टोचलेली आहेत. तर असा डेकोरेशन करून झालेला. आणि आता इकडे पुढे गणपती विराजमान झाले की नंतर वेळ काढून पटावट बरेच जण आता आहात त्याच्यामध्ये पटावट ह्या टेबलला व तो कागद लावणार, चिटकवणार. आणि अकडे आमचे पूर्वज बसलेत बघा, म्हणजे पहिले आकारत आणि आमचे 4 बिराडांचे पूर्वज आहेत. तर असं ह्यो सेटअप बघा. आता लाईट चालू केल्याने मी तुमका गणपती बसल्यावरच दाखवणार होतोय. तर म्हटलं सध्या मेहनत जी केली ना ते दाखवूया. करताना जरा वेळ भेटलो नाही माका, मी तिकडे बिझी होते आणि डॉक्टरकडे पण आईकने घेऊन गेले. तर ते का संध्याकाळ काय काळोखच पडलो येईपर्यंत. आणि नंतर भजनाक गेले पुन्हा, त्याच्यामुळे जरा माझा हातभार लागलो नाही. दुपारी हरताळकाच्या मांडावर होते, तो व्हिडिओ मी लोड केलाच आहे, तो तुम्ही बघितलाच असाल. तर शेड्यूल एकदम टाईट आहे मंडळी, सांभाळून घ्या. हा आलो आलो, इलोय. चला मंडळी भेटूया आता, गणपती आणूक चाललो. नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचा. मंडळी चालला होता आम्ही गणपती आणूक. ए काय चालत का चाललास? वर आहे गाडी? चला मंडळी, हे बघा आता आम्ही चाललो आहो. हा आता परी मागे बसला, एका हातान पकडलंय स्टिक. टोपी नाही मला द्यायची. बाबांका टोपी दे गणपती बाप्पाची. हा अजित दिला आवाजाने. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चला चला हो गणपती आणूया, चला चला हो. आमचे समर्थ राणे बसले आहेत आणि आमचे पहिले वडीलधारी माणूस, माझे वडील, माझे बाबा प्रतापराव राणे, प्रताप गोविंद राणे. गाडी इली सुदर्शन असं येत नाही. आणि आमच्या बाबांचे बंधू परेशजी राणे, परेश जनार्दन राणे. जय श्रीराम, भारत माता की जय. कट्टर हिंदू आमचं समर्थ भाऊराव राण्यांचं. तर चला आता आम्ही 5 मिनिटात पोहोचणार. तर किती वेळ जाता माहित नाही. परी थोडी शांत आहे, आईस्क्रीम खायपर्यंत थोडी शांत नाही. परीचं काय जरा सर्दी हा परी झालेली, त्याच्यामुळे परी म्हणून शांत. आज औषध घेतलं ना तर रात्री झोपला लवकर, औषध घेतल्याशिवाय. आपण दमला ना प्रवासात. चला मंडळी भेटतोय. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. मंडळी बघा आता चालला गणपती बाप्पा घेऊन. मंडळी बघा मस्त मूर्ती आहे. पिंडी, शंकराची पिंडी. आता आम्ही ओझरम मध्ये घुसलो आमच्या गावात. गणपती बघा पुढच्या गाडीत तिकीट ठेवलेलं होय तो बघा, आणि मागच्या गाडीत आहे का गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मंडळी आता पोहोचलो घराकडे. गाडी कोणी आत घेऊन येतात ना म्हणून काय गणपती बाप्पा मोरया. दिसत ना तुझ्या अंगाकडे सावकाश सावकाश वाटते. टोक लागते बघ मागचं. टोक लागते वरचं. आडवा कर ना थोडा अजून तुझ्याकडे घेऊ. हा गणपती बाप्पा दोघांना नाही जाणार. मंगल मूर्ती. हे बघा दोघांना झेपेल. पकडला ना घेणार ते झेपेल. गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती मोरया. लाव लाव वाजव रे वाजव. अरे गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती. मोरया. गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती. मोरया. बाप्पा मोरया. मंगल मूर्ती. मोरया. आला रे आला. गणपती आला आला रे आला. गणपती आला गणपती बाप्पा मोरया मंगल मूर्ती. मोरया. गणरायाचं आगमन झालेलं आहे. मंगल मूर्ती. मोरया. नाही राहू दे. नाही राहू दे. गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती. मोरया. सगळे येऊ काय मंडळ गणपतीचं आगमन झालं आता. आमच्या बरा वाटू दे. सोडून निदान जाऊ दे. आणि ठणठणी जाऊन सगळ्या सेवा होते तिच्या. हा काल एकदमच जाम झाला. सगळी तशी चौकटी वर्षाचे 12 महिने करून इंजेक्शन वगैरे घेऊन येला. तर आता गणपतीकडे प्रार्थना तब्येत सगळ्यांची चांगली राहू दे. सगळे चांगले आरोग्य लावू दे. नंतर पण पाय पडायला मंडळी गणपतीचं आगमन झालं आता घराकडे. आता त्यांना विराजमान करणार त्यांच्या जागेवर आणि नंतर मग त्यांना पूजणार आणि मग नैवेद्य दाखवून आरती करणार. हो मग 4 वाजेपर्यंत येऊ दे. गौरी नाही आज 4 वाजेपर्यंत. गाडी लावलं गेलं. सुखदाना वरदा हरदा येते. नाही येईल आता मागवून घेतील निलेश. 500 रुपये वाचवले. सुगंध येतं इडी वा मम्मीच्या वेळेला बरं गाणी लागली रे. सारखी कॉपीराईट आला तर मला सांगू नका कट करणार मी. बोललो ना पाठवा. बरं काय म्हणते काय पडेल का गणपती बाप्पा मोरया.
मंगल मूर्ती बाप्पा बाप्पा गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मोरया मंगल मूर्ती मोरया गणपती बाप्पा मोरया मंगल मूर्ती मोर मंडळी पूर्वजांची पूजा झाली आहे बघा. मस्त पूजा आमच्या आज भाऊराव काकांनी मस्त पूजा केल्याने एक नंबर गोंड्यानी सजवल्याने भाऊराव आमचे बघा आता फळांची आरास करतात. आता आमचे सुमित राणे फळांची आरास करतात. पूजायला पाहिजे ना मोदकाला पुढे नाही नंतर पूजा नंतर टाकूया आपण सगळ्या नंतर पूजा करूया. तुम्ही आता मला अरे वा तुम्ही बोला का फळं लावून घ्या मोठे केश राणे मंडळी आता फळा लावून घेतोय मी पण. हे फळं अर्पण करतायत गणपती बाप्पासाठी. गणपती बाप्पा मोरया काकडी काकड्या की तोसवा चौसा आणि काकडी वा. हा नंतर मारूया ना. असं दे. तुझं कुठे आहे उघडून ठेव. नाही ते नंतर हा आधी उघडून दे. असतो वाटून टाका. काल मी घेतलं तराळ्यात. मंडळी याच्यानंतर आता देव पूजणार गणपती बाप्पांका. नंतर नैवेद्य दाखवून मग आम्ही आरती करणार. फोटो काढायचंय पाया पडताना फोटो. फोटो वगैरे येणार असेल ना. मुंगीस आलाय मग टेबल नंतरच करतो. नंतर ते हा नंतर लावायचं शेवटी. लावायचं मस्त दरवाजा लावायचं. भजन आज रात्री हे भजन रात्री आहे माहिती ना. हा दुर्वा आणि फुलं एका ताटात घेऊन येतात. मंडळी आमचे भाऊराव बघा अजून टोपी काढल्याने नाही शेवटपर्यंत ठेवतील 6 दिवस. गणपती बाप्पा मोरया. आता चंदन उजळतात सानीवर. सान बघा आमची पूर्वीपासूनची आणि आम्ही डुप्लिकेट चंदन नाही ओरिजिनल चंदनाची खोट आहे बघा. दाखवा हो भाऊराव बघा मस्त. पहिली आमची 1 वर्ष चाललेली आता ही त्याच्यानंतर दुसरी चालू आहे. असं चंदन बघा एवढा उजळल्याने आहे. आणि उजव्या साईडलाच फिराक आहे एका ह्याच्यामध्ये. सुमित्राने आंब्याचं टाळ लावतात खास त्याच्यासाठी घाटकोपरवरून आले. प्रारंभ करत आहे. गणपती बाप्पा मोरया. श्री गणेशाच्या चरणी विड्याला चंदन समर्पण. पुष्प गंधम समर्पयामि. मंडळी आता दुर्वा वाहतात गणपतीक. दुर्वाची जोडी समर्पम दुर्वा समर्पयामि अक्षता समर्पयामि. आता मस्त सजवल्याने बघा जास्वंदाचं फुलाचं वाईट मग असे हार हातात घातलेलंच ना. नाही ते फुलं दिसतात ना आता दिसत नव्हते. हा वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समाप्रभा निर्विघ्नं करोमि सर्वकार्येषु सर्वदा. गणपती मंडळी आता गणपतीची पूजा झालेली आहे. आता नैवेद्य येतील. अकडे आमचे 4 कुटुंबाचे
फोटो आता हे 3 ठेवलेले आहेत. आता चौथी येता तुमका चौथी इल्यावर पण दाखवेन. याकडे देव पूजलेलं मगाशीच दाखवलंय. तर आता गणपतीची पूजा झालेली आहे बाप्पाची. पूजा झालेली आहे. समर्पण आपण गणपती बाप्पा जी काय वेडी वाकडी पूजा आमच्या भाऊराव राणेंनी आज केलेली आहे ती सांभाळून घे. आणि कुटुंबाला, सर्व घरातील सर्व कुटुंबाला चांगल्या प्रकारे आरोग्यदायक पुढचा भाऊराव बोलले सगळ्यांका सुखी आणि समाधानी राहू दे. समाज लावल्याने भक्तीचा आनंद घेता येऊ दे सर्वांना. आरोग्य चांगलं राहू दे. गणपती बाप्पा मोरया मंगल मूर्ती मोरया. उंदीर मामा की जय. सुमित भाऊ आमचे आता पुस्तक गणपती. आणि अकडे बघा आता 3 म्हटलेले ना, चौथी ओटी इली आहे. असे आमचे 4 बिराड ते फुटाणे आहेत ना, त्याच्या खाली पाण्याचं एक ताटच ठेवलं पाहिजे, नाही सगळे ढोंगळे नाही काय मला माहिती आहे ना. विड्याची पूजा विड्याला पहिलं खरी पूजा विटायचीच. विड्याची आणि नंतर चरणाचं दर्शन घ्यायचं. सर्वांच्या ओट्या समर्पयामीन गणपती बाप्पा. मंडळ आमचे आलेलं आहे. वडीलधारी आमचे वडील बाबा प्रताप राणे आता गणपती पुस्तक ते लाईन लाव आणि उभे राहा रे. आता येईलच सगळे. आता गर्दी करतले मंडळी सगळे एकदम. बनियन बिनियनवर पण येतात आता. हा कपडे बघ ना मागे. नाही पूजा आज एवढं कुठे नैवेद्य झालं. बाबाच बनियनवर ते काय व्यवस्थित चांगला मागा. हो देवाकडे चांगला मागितलं ना. हा तिथे बरेच बरोबर. समर एक पान घे ना घातलं. विड्याचं पान एक अशी पान घे ना. एक पाहिजे ना फक्त. परेश राणेंनी आता गणपती पूजलाय. हो दुर्वा कमीच घ्यावा बाकीची पण. बाप्पा सगळ्यांचा भला कर रे बाबा. पप्पा ते वाळण छोटी करा. ते मोठा फोकस इथे आहे मध्ये. तू पाया पड. हे माझे बंधू लहान बंधू बाप्पा का पूजले. आणि हे चांगला मागा रे देवाकडे. हा मोठे व्हा आणि सगळ्यांचे भरभराट होऊ दे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. मंडळी हे बघा आता नैवेद्य काढता. आता काढून झालो. छोटे नैवेद्य बघा. घरच्या देवाकडे 5 आणि बाहेर पूर्वजांका वडीलो पाहिजे 4. बघा आईन आता काय काय केलं बघा. ही चवळीची भाजी, त्यानंतर ह्या काळ्या वाटाण्याचा सांबारा एका पूर्ण करूया. या अळूच ना गाय. या गाठी अळूची गाठी. गाईत केला ना तब्येत तिची डाऊन होती थोडी. आता जरा बरा वाटता. पडवळ चना पडवळ थांबा एक होऊ दे. या कारला ही कारल्याची आणि ही भेंडीची. किती प्रकार केल्या बघा. चवळी काय वाटा सांबार कारला 3 भेंडी हातात 4 अळू 5 आणि ही पडवळ चण्याची डाळ टाकून 6. आई 6 ना. दोडक्याची करून भेटली नाही मंडळी. मी मोदक लावचत नेवरी आणि मोदक.
हा ह्याच्यावर पूर्ण करूया. ही एक काढून झाली अजून की मेन बाप्पाची, गणपती बाप्पाची. आता भाताची मूठ काढणार वाटीत आणि नंतर सगळा मोदक 21 मोदक आणि हे सगळं भाज्यो भातासहित. मंडळी आता घरच्या देवाजवळ नैवेद्य ठेवलेलो अर्पण केलेलो आणि आता आमचे हे 4 बिराड्यांचे गणपती बाप्पाक नैवेद्य दिलेले आहेत. आमचे भाऊराव पाणी सोडतील आणि बाप्पाक आता प्रसाद अर्पण होता. बघा मोदकाची बघा वेगवेगळी टाईप, 4 टाईप बघा, बिराडा वाईज वेगवेगळे होत. बघून घ्यावा. 2 हळदीचे पिवळे पिवळे आणि 2 व्हाईट अँड व्हाईट. आमचे जिम मास्टर इलेले आहेत, बॉडीगार्ड लालबागचा राजा, यांचं स्वागत आहे. गणेश गल्ली पहिले, गणेश गल्लीचे ते हा तुमच्याच तोंडात सांगा कुठले हो तुम्ही? आम्ही गणेश गल्ली लालबाग सार्वजनिक उत्सव मंडळ. अच्छा बरोबर, म्हणजे लालबागचे पण गणेश गल्लीतले. चला आता मंडळ आता आम्ही आरती करतो. हार घालून घेऊ. बघा देर आई म्हणतात ना मागवून येऊन आता एकदम लेट इले मुंबईवर ना, ट्रॅफिक मधून जाम मधून आता पोहोचले आणि बघा कशी पूजा करतोस. देव यांका सगळ्यांका सुखी ठेव रे बाबा. पोचवल्या टायमिंगला पोचवल्या. आता आपल्या मुंबईवरून कोण येऊचा? मनोज होतो. नाही तसं ना, आज काय माहिती हे आजच्या डेटला मुंबईवरून कोण येऊचा नाही ना. हे बघा मुंबईवरून आज जे येणारे होते ते आता पोचले आहेत बघा. आमच्या आरतीच्या अगोदर पोचले. त्यातले हे एक झाले आमचे जिम मास्टर. आणि हे बघा हो सुखदा काकी, हो काय सुखदा काकी खया. हे बघा हे आत्ता पोचले. किती ट्रॅफिक भेटला? हा गाडी लेट में तास था. आता पोचले आहेत. आज जे येणारे आहेत ते सगळे पोचले आहेत आणि आता गौरी घेणारे अजून वेळ. चला आता आर्थिक चला सगळ्यांनी. हो चालू करूया काय? गणपती बाप्पा मंगल मूर्ती सुख करता दुःख करता वार्ता विघ्नाची सर्वांनी सुंदर विषसिंधुराची कंठी धरते माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्ना खंड द्वारा गौरी कुमरा चंदनाची मोठी कुंकुमेश्वरा. हिरे गडी
Thank you.
तुझा घडावा जे कारणी देह माझा पडावा उपेक्षू नको गुणवंतानंता रघुनायका मागणे जय जय रघुवीर समर्थ मोर्या मोर्या मी बाळकाने तुझीच सेवा करू काय जाणे अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा बा तू गाल कोटी गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः वसुदेव वसुदं देवं कौसचानूरमर्दनं देवकी परमानंदनं कृष्ण वंदे जगद्गुरु गणपती बाप्पा हो गाणं मारत जवळ काढू ते सगळं घरी आणलेलं आहे शक्ती सेवा केलेली आहे सर्वांनी सेवा केल्याप्रमाणे मान्य करून घे आणि सर्व रहिवाशांना आम्हाला सुखी ठेव रे देवा काय चुकला मागला तर माफ कर रे गणपती मनोकामना इच्छा पूर्ण होऊन दे दरवर्षी सगळे होऊन दे महाराजा आता याच्या पुढे वेडी वाकडी तुझी सेवा करून घेऊया ना महाराजा चला गणपती बाप्पा आरती दाखव सगळ्यांना पाया पडून घ्या आरती घ्या पिली मंडळी हे बघा आता आम्ही जेवक बसला पूर्व गणपती बाप्पाचं नैवेद्य माझ्या समोर ठेवल्याने आता त्यातले बाबांका 2 मोदक देत आहे ह्यो देवाकडचो नैवेद्य घरच्या देवाकडचो आणि परीकडे जेवक बसला नॉर्मल ताट घेऊन हा तर आईची तब्येत बरी पण नसताना तिनं एवढा केल्या आईचे धन्यवाद आता सुरुवात करता तर चला भेटूया तुम्ही पण जेव घेवा गणपती बाप्पा मोरया गणपती
Hare